नमस्कार. आज अर्चनाच्या किचन मध्ये मी राधा आणि हा आदित्य गुलाबजाम सिनेमातले आलेलो आहोत आणि अर्चना आज आम्हाला काहीतरी शिकून दाखवणार आहे. तर आम्ही तिची परीक्षा घ्यायला आलोय. तुला काय वाटतं आदित्य? मलाही तेच वाटतं. मी परदेशात सुद्धा यांचं नाव खूप ऐकलेलं आहे. तर मला असं वाटतं इंडियात या काय करतायत हे बघायला मी खास लंडन वरनं आलोय. ब्रेडचे गुलाबजाम, ब्रेड फ्रॉम लंडन ब्रेड आणि भारतातला गुलाबजाम. ओहो वा. सांगच. आता इथे मी ऑलरेडी साखरेचा पाक करायला ठेवलेला आहे. Okay. म्हणजे आपण 2 कप साखर घेतली आणि 3.5 कप पाणी घेतलेलं Okay. आहे. उकळत ठेवलेलं आहे. ह्याच्यात आपण फक्त थोडीशी वेलची पावडर घालूया स्वादासाठी. आणि इथे ब्रेड घेतलेत 8 ते 9 ब्रेड आहेत. त्याच्या आपल्या पण सगळ्या कडा काढून घेतलेल्या आहे. आता आपण मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. एनी हेल्प डू यू नीड? नाही चालू कर फक्त नंतर. तेच अवघड काम असतं माझ्यासाठी. आदित्य आणि राधा, मी आजची रात्रीची तिकीट काढलेली आहेत. मी बघायला जाणार आहे. पण मी हा तुम्हाला गुलाबजाम शिकवते. मला तुम्ही सांगा ना गुलाबजाम बद्दल. बर. नक्कीच. हा आधी मिक्सरचा आवाज होऊन जाऊ दे. ओके झालं. बस. मला आठवतंय आमच्याकडे एक जुना मिक्सर होता आणि त्याचं झाकणच हरवलेलं जे कुठेही मिळत नव्हतं. तर एक ताट घेऊन आई मला सारखं सांगायची की असं दाबून धरून उभं राहा. त्यामुळे मला ती सवय झाली असं उभं राहायची. मी जेव्हा सूप शिकत होते ना तेव्हा मी अनेक वेळेला म्हणजे घरात असं स्प्रे पेंटिंगचा फील यावं यासाठी. तर आमच्या गुलाबजाम सिनेमामध्ये पण एक लाईव्ह किचन होतं. म्हणजे आम्ही जेव्हा स्वयंपाक करतोय असं दिसायचं ना त्याच्या तयारीसाठी वरच्या मजल्यानं आमचं खरं खरं एक स्वयंपाकघर होतं. आम्ही सिनेमात डायलॉग पाठ करायला कमी वेळ घेतलाय पण पदार्थ तयार होईपर्यंत थांबलोय खूप वेळेला. आता आपण हे मिक्स करेपर्यंत ना तेल गरम करत ठेवूया आणि ह्याच्यात थोडं थोडं दूध घालायचंय हळूहळू. म्हणजे बघायचंय की आपल्याला त्याचा डो करायचंय. हे जवळजवळ खोबऱ्याचं किस असल्यासारखं दिसतंय. हे दूध ना उकळून थंड केलेलं आहे. एकदम घातलं की ते मऊ होणार आहे. त्यामुळे थोडं थोडं घालायचं. तुम्हाला आवडतो गुलाबजाम? हो, मला गोड सगळे पदार्थ आवडतात आणि गुलाबजाम तर जास्तच आवडतो. आणि सुरुवातीला मी करायला घेतला गुलाबजाम मध्ये गुलाबजामचा मावा घालतात. मी साध्या मावानी केला त्यामुळे थोडासा असा तो फुटला होता. मग नंतर आई म्हणाली की नाही ग, तो गुलाबजामचा मावा वेगळा मिळतो, हरियाली मावा असं तो घालायचा असतो. पण मग आता काय होतं की बऱ्याच जणांना हरियाली मावा आणि हे सगळं मिळत नाही किंवा त्याच्यात कन्फ्युजन होतं. म्हणून मी आपला हा एकदा ट्राय केला जस्ट. सक्सेसफुल. तो चांगला झाला. आता हे आपलं मळून झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे बॉल्स करणार आहोत आणि ते तळून घ्यायचे. बरं, मला तुम्ही सांगा की तुम्ही आता तिथे सगळ्या रेसिपीज करतात बरोबर, मग तुम्ही टिफिन बरोबर नेतात का ते बनवलेलंच खाता? गुलाबजामच्या शूटिंगच्या वेळेला फार मजा झाली कारण आम्ही दोघंही पुण्याचे असलो तरी आम्ही आता राहतो मुंबईत. त्याचा असिस्टंट आहे, जॅक नाव आहे त्याचं. तो इतके सुंदर उकडलेली अंडी घेऊन यायचा. तर हा रोज न चुकता त्याला जॅकच्या हातचीच अंडी लागायची की जॅक बॉईल करून आणू दे तर मी खाईन. आणि आता सिद्धार्थ आट्टा करतोय म्हणल्यावर मी पण माझे रंग दाखवायला सुरुवात केली की माझे असिस्टंट आहेत सुजित, त्यांनी जर दुधी बॉईल करून आणला आणि माझ्या आवडीच्या भाज्या आणल्या तरच मी जेवणार बाई. तर त्यामुळे सुजितच्या हातच्या उकडलेल्या भाज्या आणि जॅकच्या हातची बॉइल्ड एग्ज असं आम्ही दोघं खायचो. आणि जगताप मावशी नाही घेतलीच पाहिजे अजून एक पुरणपोळी वगैरे अशा आग्रह करून वाढतायत. इतकं आमच्यावरती अन्याय केल्यासारखं आम्हाला वाटायचं की आम्ही आपले बॉइल्ड एग्स आणि ओट्स वगैरे खातोय आणि बाकीचे सगळे जे ताव मारतायत. शेवटच्या दिवशी आम्ही उट्ट काढलं. शेवटच्या दिवशी आम्ही सचिनला सांगितलं आम्हाला पुण्यातल्या एका हॉटेलमध्ये घेऊन चल, आमचं पण एक आवडतं हॉटेल आहे तिथे. तो घेऊन गेला आम्हाला आणि आम्ही जे खाल्लंय हा. आता आपण हे तळून घेऊया. ओके. तेल मी उकळत ठेवलेलंच होतं. तेल गरम झालेलं आहे आणि अगदी असं प्रॉपर असं एकदम जास्त गरम नको आपल्याला. आणि पाक कधी फिरवायचा असतो का ग? गरज नाही. गरज नाही. तर ते झालेलं आहे तर बंद केलंच तरी चालेल. बंद करूया आपण. हा साधा आपण पाक करतो म्हणजे एकतारी वगैरे असं काही करायचं नाहीये. आणि छानपैकी असे थोडेसे असे ब्राऊन कलर मध्ये आपल्याला करून घ्यायचे. हे सुद्धा नुसते आपली अट ती हे आमची अट आहे. म्हणजे गुलाबजाम करायला घेतले ना तर जर का 4 गुलाबजाम असतील तर त्यातले 2 पाकात गेले पाहिजेत आणि 2 तेलात ना डायरेक्ट आमच्याकडे. म्हणजे आधी आम्हाला नैवेद्य दाखवायचा, आम्ही प्रसन्न होणार, खाणार आणि मग बाकीचे पाकात जाऊ देत. आपल्याला हे गुलाबजाम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे. म्हणजे तो थोडासा आणि सीम गॅसवरती ठेवायचं. एकदम मोठी फ्लेम ठेवायची नाही तर आतून ते कच्चे राहतील. जरी तो ब्रेड झालेला असेल तरी ते आतमध्ये झालं पाहिजे. बरोबर. सिनेमामध्ये कसं काय फूड एन्जॉय केलं गेलंय
ते जरा सांगा. आता कसं प्रत्येक सिनेमा जेव्हा बनतो तेव्हा त्या प्रत्येक कलाकाराचे कॉस्ट्युम्स काय असतात हे ठरलेलं असतं. तर एवढाच डिटेल डिझाईन म्हणा किंवा एवढंच डिटेल स्टडी हा जेवणाबाबतीत केलाय, हा पदार्थाबाबतीत केलाय की ह्या सीनला आता जर का थोडासा सिरियस सीन आहे तर त्या सीन मध्ये कुठल्या रंगाचं जेवण दिसलं तर एक कॉन्ट्रास्ट प्रेक्षकांना मिळेल. कधी कधी कलर पॅलेट असते ना कॅमेरामन किंवा सिनेमॅटोग्राफरनी तयार केलेली, तशी आमच्या सिनेमाची फूड पॅलेट होती की कुठल्या सीन मध्ये कुठले पदार्थ येणार आहेत. पण हे ग्रेट ना अगदी, म्हणजे खरंच मी आज रात्री जाऊन बघणारच आहे. प्लीज बघा. आपल्याकडे रेसिपीज बघणारे एवढे आहेत ना की ते सगळेच बघणार आहेत. पण तुमचे फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर्स भरपूर आहेत, थँक्यू. त्यामुळे टेन्शनच नाही आम्हाला. पण आता अजून वाढणार आहेत आहा, गुलाबजामुळे. अगदीच. हे झालेले आहेत. वा, आता गॅस बंद करते, तर आपण हे काढून घेऊया. सगळे टाकू आणि- नका, सगळे टाकू नका, आम्हाला 2 पाहिजे. आपलं ठरलंय हं? हो हो. deal. आधी मी ह्याच्यात टाकते आणि आपल्याला हे चालू करायचंय साखरेचं, कारण एक उकळी पुन्हा घ्यायचंय. बरं. हे नव्हतं मला माहिती. किती 2 4 किती? 3 तुम्हाला एक आणि आम्हा दोघांना एक. ओके, हे इथे ठेवूया. विशेष. ये पण ही उकळी देण्याची आयडिया खरंच छान आहे. म्हणजे उकळल्यामुळे तो पूर्ण शिजतो आतमध्ये. म्हणजे आपण जे नॉर्मल गुलाबजाम करतो ना तेव्हा पण ही प्रोसिजर करायची. ही उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. पण हे पाकात तसंच ठेवायला लागतात एक 5-6 तास, म्हणजे ते छान असे मुरतात साखरेच्या पाकामध्ये. आपण ह्याच्यात काढून घेऊया. ओके. हा हा हा. ते सेम दिसत आहेत, हो, म्हणजे खरे गुलाबजाम आणि ब्रेडचे गुलाबजाम काही फरक नाहीये. गुलाबजामांचे वॅक्सचे पुतळे म्हणता येईल यांना. बरोबर. आणि आता आपण हे असंच ठेवायचं, म्हणजे हे खाण्यासाठी आपल्याला वाट बघायची आहे. आहा. आणि ह्याच्यावरती बदाम कट करून ठेवलेले आहेत थोडेसे, ते घालूया. आता हे मुरत ठेवायचे असेच. संध्याकाळी मी येणार आहे शो बघायला, हा. तर हे गार झालेले आणि छान असे सोक झालेले गुलाबजाम तुम्हाला डब्यात घालून घेऊन येते. क्या बात. तोपर्यंत हा खायचा, कारण तुम्हाला हा आवडतो ना. आता जरा पण गरम असेल. नाही गार झालं. मी काळजी घेतोय केव्हाची त्याची. खूप मस्त, थँक्यू. नाही हाच इतका छान आहे तर पाकातला विशेष लागेल. मी काय आता बोलतच नाही. तुम्ही सिनेमा बघा हं, सगळे नक्की. आम्ही गुलाबजाम खातो. तर अर्चनाताई, एक गोष्ट मला करायची आहे. मला तुमच्याच बरोबर अपर्णाताईंना पण इथे बोलवायचं. बोलू ना. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा अपर्णाताईंचं. अपर्णाताई अर्चनाच्या मदतनीस आहेत. त्या किचनची बरीच कामं आणि जबाबदारी सांभाळत असतात. मदतनीस म्हणजे काही लोक त्यांना माझी सावली म्हणतात, म्हणजे त्यांना नाव ठेवलंय सावली. सा म्हणल्यावर मला सू वाटलं होतं, पण सावली छान आहे. तर मुद्दा हा आहे की तुमच्यासारखे लोक आमच्यासाठी गेली अनेक वर्ष आम्हाला गरमागरम जेवण मिळावं, आम्हाला घर बसल्या करता यावं म्हणून झटत असता. तर तुम्हाला थँक्यू म्हणण्यासाठी आम्ही हा गुलाबजाम केलाय. कारण तुम्ही नसता तर स्वयंपाक कसा करायचा, गरमागरम स्वतः कसा करून खायचा, आणि काही काही अशाच वेगवेगळ्या रेसिपीज घरच्या घरी कशा बनवायच्या हे आम्हाला कळलंच नसतं. सो हे तुम्हाला ट्रिब्यूट आहे, तुम्हा दोघींना ट्रिब्यूट आहे, आणि तुम्हाला थँक्यू म्हणण्यासाठी आम्ही हा गुलाबजाम केलाय. थँक्यू अर्चना, थँक्यू अपर्णाताई. आणि तुम्हाला सगळ्यांना जर अर्चनाचं किचन आवडत असेल, तिच्या रेसिपीज आवडत असतील, तर तुम्ही रुचकर मेजवानीला नक्की लाईक करा आणि ऑफकोर्स सबस्क्राईब करा.